संध्याकाळी कोंबड्या बिंबड्या एखादा कापा. तुम्हाला बी मला दोघांचं ताब्यावर येतो ना तुम्हाला जेवण जाणं झालं ताब्यावर. बाय. गाईज आपली चावी सरळ करून आणली पण काय बरोबर चावी व्यवस्थित बनली नाही म्हणून आपण हा स्विच बाहेर काढलाय. सो गाईज एक मोठा इश्यू झालेला सेन्सर आपली चावी तुटलेली डिझायरची. सो ती चावी बनवायला आलो आहे. सो चावी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो मशीन वगैरे कशी असते ते. एक साईड झाली आता दुसरी साईड 2 मिनिटात होते. मला शंका होती धरणार नाही पण धरलं. त्याचं मग सगळं हातावर माप घ्यावं लागलं. ओल्ड चावीची जी डिझाईन आहे ती बरोबर त्या डिझाईनला येते का. सो अशा प्रकारे मशीन आहे की जे ह्या साईडला ओल्ड चावी जी आहे आपली ती कनेक्ट करायची, त्या साईडला नवीन फ्रेश नवीन चावी लावायची. आपली ही चावी बघू शकता आरती तुटलेली आहे आणि त्याचा सेन्सर आहे तो काढलेला आहे. सो चाचा ते बसवता येत आता दुसरी नवीन चावीला. सो आपली हार्डली 5 मिनिटामध्ये नवीन चावी तयार झालेली आहे. हे पण सेन्सरवाले कॅप आहे म्हणजे आहे ना.
मला बोलवा संध्याकाळी कोंबड्या बिंबड्या एखादा कापा नाही, तुम्हाला बी मला बी दोघांचं ताब्यावर येतो ना तुम्हाला जेवण जावं झालं बस. ताब्यावर हा. मित्रांनो चावी तर बनवून आणली पण चावी व्यवस्थित कनेक्ट नाही होत कारण की जर चावीला थोडंसं व्यवस्थित मॅच नाही होत आहे त्यामुळे आम्हाला पूर्णपणे स्विच बाहेर काढून स्विचच घेऊन जावं लागलं. स्वतः स्विच काढतोय बाहेर. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आलात व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो पडला माहिती कप झाले पडलाय माग ना हो राहू दे घ्यायला व्हायचं राहू दे. हॉर्न वगैरे वाजतो असं डायरेक्ट काढायला लागणार. चावी आणि स्विच कुठे आहे स्विच राहू दे गाडी गाडी नाही ना दादा का दुपारी अशा आयडिया केल्या असते तर हा ना आतापर्यंत झालं असतं माहीतच नाही यार. गाईज आपली चावी सरळ करून आणली पण काय बरोबर चावी व्यवस्थित बनली नाही म्हणून आपण हा स्विच बाहेर काढला आहे. तर स्विच घेऊन जाऊन डायरेक्ट मशिनीवरती चावी बनवायची आणि हे असंच ठेवायचं आहे जेणेकरून रिटर्न चावी बनवून आणल्यानंतर जोडायचं आहे. आता फक्त हेच मशिनीवरती घेऊन डायरेक्ट ह्याच्या मापाची चावी वगैरे बनवायची आहे. सो खूप हॅडॅकचं काम झालेलं आहे.